हे लिक्विड ॲसेट्स म्हणजे लिक्विडिटी, ज्याला मराठीत तरलता म्हटलं जातं. म्हणजे तात्काळ पैसे उपलब्ध करून देण्याची क्षमता. ॲक्चुअली खेळतं भांडवल किंवा कॅश फ्लो तू जे म्हणतोयस ना, हो. तो म्हणजे एक प्रकारचा मी म्हणेन प्रवाह आहे. स्टेबल कॅश फ्लो मी म्हणेन, म्हणजे हं. स्थिर आर्थिक प्रवाह म्हणू आणि चांगली किंवा योग्य त्या प्रमाणात असलेली लिक्विड ॲसेट्स. सो राइट. या 2 कन्सेप्ट्स वेगळ्या असतील तरी तेवढ्याच इम्पोर्टंट आहेत आणि त्याच्यावरती माझी आर्थिक स्थैर्याची सगळी गाडी एक प्रकारे अवलंबून आहे, असं म्हणू शकतो. दीर्घकालीन संपत्ती जनरेट करण्यासाठी त्यांनी त्याचा चांगला वापर करायला सुरुवात केली आहे. तरी आम्ही सांगतो की एक 5-10% तरी रेग्युलर लिक्विड फंडाची तुम्ही एस-आय-पी करा. सो हे लिक्विड म्युच्युअल फंड म्हणजे काय? तर हा म्युच्युअल फंडांचा प्रकार आहे. म्युच्युअल हं. फंड इज नथिंग बट पूलिंग ऑफ फंड्स, म्हणजे हो. पैसा एकत्र केला जातो. तो फंड खर्च म्हणजे नक्कीच तू म्हणता तसा वेळ जातो आणि टाईम इज हो. मनी. हो. सो माझं म्हणणं आहे एक सॅलरी अकाउंट असावं आणि हं. एखादं तुम्हाला अकाउंट हवं असेल ॲडिशनल तर तुम्ही विचार करावा, पण त्याची खरं तर गरज नाही. हो, कारण कसं आहे माहिती आहे का, पैसा खात्यात दिसला की तो खर्च होतो. असं कायम म्हटलं जातं की पैसा अकाउंटमध्ये राहत नाही. माझ्याकडे अनेक गुंतवणूकदारही सांगतात. मग त्यांना मी सांगतो की इमिडिएटली ती रक्कम लिक्विड फंडांमध्ये टाका. टाका. कारण तिचा कंट्रोल तुमच्याकडे नाही. कारण मग तो रिडम्पशन केल्यानंतर खात्यात पैसा आल्यावर खर्च होणार. खूप महत्त्वाचं आहे. कारण अनेकदा लोकांना इमर्जन्सी फंड म्हणजेच लिक्विड ॲसेट्स वाटतात. हां. सो ह्या 2 गोष्टी कंप्लीटली वेगळ्या आहेत. बरं. इमर्जन्सी फंड म्हणजे मला ॲक्चुअली कुठल्याही अडचणीच्या काळात मला किती महिने सस्टेन करता येईल त्याच्यासाठी मी जो फंड गोळा करीन तो इमर्जन्सी फंड आहे. अचानक एखादी अडचण आली, इमर्जन्सी आली, तर आपण कष्टानं साठवलेला पैसा आपल्या कामी यावा, आपल्या उपयोगी पडावा, हे वाटण्यात काही गैर नाही. हो, पण त्यासाठी आपल्या पोर्टफोलिओतला काही भाग हा लिक्विड ॲसेट्समध्ये असणं खूप गरजेचं आहे. तर त्यामुळे त्या लिक्विड ॲसेट्स नेमक्या कुठल्या आणि एकूण गुंतवणुकीतला किती पोर्शन हा लिक्विड ॲसेट क्लासमध्ये असायला हवा, या सगळ्याविषयी या एपिसोडमध्ये आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. बिग बग्स पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आपल्यासोबत आहेत बिग बग्सचे फाउंडर डिरेक्टर CA विपुल शहा. नमस्कार. विपुल, खूप स्वागत आहे तुझं. आत्तापर्यंत मागच्या काही एपिसोड्समध्ये आपण हेल्थ सिक्युरिटी, वेल्थ सिक्युरिटी, टर्म इन्शुरन्स या सगळ्याविषयी जाणून घेतलं. तर आता असं वाटतं की आपण थोडं ॲसेट क्लास जे आहेत वेगवेगळे त्याच्यावरही जर स्वतंत्र काही आपल्याला बोलता आलं, त्याच्यावर भाग करता आले तर आपण बघूया. तर सुरुवात आपण लिक्विड ॲसेट क्लासनी समजा केली, तर लिक्विड ॲसेट्स म्हणजे नेमकं काय? निरंजन, लिक्विड ॲसेट्स म्हणजे एक प्रकारचं तुम्हाला मी म्हणेन आर्थिक स्वातंत्र्यासाठी असणारं फार महत्त्वाचं पाऊल आहे. हे लिक्विड म्हणजे लिक्विडिटी, ज्याला मराठीत तरलता म्हटलं जातं. म्हणजे तात्काळ पैसे उपलब्ध करून देण्याची क्षमता. सो ज्या ॲसेट्समध्ये ही क्षमता आहे, की ज्यातून आपल्याला इन्स्टंट मनी किंवा चटकन पैसा उभा करता येऊ शकतो, त्यांना लिक्विड ॲसेट्स म्हटलं जाईल. मग ही घरात असलेली कॅश इन हँड किंवा सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये असलेला पैसा किंवा लिक्विड म्युच्युअल फंडामध्ये असलेला पैसा किंवा मनी मार्केट इन्स्ट्रुमेंट्स किंवा शॉर्ट टर्म ट्रेजरी बिल्स आहेत गव्हर्नमेंटची, ह्यांमध्ये काही गुंतवणूक असेल गुंतवणूकदारांची, तर त्यांच्या मार्फत आपल्याला चटकन लिक्विडिटी मिळेल किंवा तरलता मिळेल. सो त्याला लिक्विड ॲसेट्स म्हटलं जाईल. मग मनी मार्केट इन्स्ट्रुमेंट्समध्ये परत त्याला आपण म्हणू कमर्शियल पेपर किंवा सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट्स, ही शॉर्ट टर्म इन्स्ट्रुमेंट्स असतात. सो ह्या सगळ्यांचा जो एक प्रकारचे ह्या वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंट्समधनं आपल्याला तरलता मिळते किंवा लिक्विडिटी मिळते. सो त्यातून आपल्याला लिक्विड ॲसेट्स बनतात आणि हे फार महत्त्वाचं काम करतात. ते एक प्रकारचा आपलं म्हणजे ती फायनान्शियल ब्रीथिंग स्पेस आहे. तो आपला एक प्रकारचा श्वासोच्छ्वास आहे, जो जीवनात अत्यावश्यक असतो, आपण म्हणू प्राणवायू. तसा लिक्विड ॲसेट्स हे तुमच्या आर्थिक स्थैर्य, आर्थिक नियोजनामध्ये फार महत्त्वाची कामगिरी बजावतात. म्हणजे थोडक्यात आपण ज्याला खेळतं भांडवल किंवा कॅश फ्लो म्हणतो, तर तो मेंटेन ठेवण्यात हे लिक्विड ॲसेट्स महत्त्वाची भूमिका बजावतात असं म्हणू शकतो आपण? ॲक्चुअली खेळतं भांडवल किंवा कॅश फ्लो तू जे म्हणतोयस ना, हो. तो म्हणजे एक प्रकारचा मी म्हणेन प्रवाह आहे. हां. म्हणजे समजून घे की आता समजा मला पगार चालू आहे दर महिना हो. किंवा माझ्या व्यवसायातनं मला दर महिना काही उत्पन्न मिळतंय. तर तो झाला माझा कॅश फ्लो. आता तो ओके. कॅश इनफ्लो झाला. हो. त्यासमोर मला दर महिन्याला काही खर्च करायचे असतील, रेग्युलर खर्च असतील, काही अनियमित खर्च असतील. हो. तर ह्या सगळ्या कॅश फ्लोला आपण म्हणूयात की म्हणजे तो एक कॅश फ्लो मेकॅनिझम झाला. हं.
लिक्विड ॲसेट्स काय आहेत, तर लिक्विड ॲसेट्स हा एक प्रकारचा साठा आहे. हो. आता अर्थात तुझा तो साठा उत्तम असेल तर कदाचित तुझा जो कॅश फ्लोचा प्रवाह आहे, त्याला तू एक प्रकारे चांगला पॉझिटिव्ह एक वेग देऊ शकतो किंवा त्याला चांगली डायरेक्शन देऊ शकतोस. सो लिक्विड ॲसेट्स हा एक प्रकारची तुझी जमापुंजी आहे आणि कॅश फ्लो किंवा खेळतं भांडवल हे तुझ्याकडे असलेल्या विविध उत्पन्नाच्या स्रोतांमधनं नियमित येणारा खर्च किंवा इन्कम. इन्कम इनफ्लो म्हणजे कॅश फ्लो असेल किंवा कॅश आउटफ्लो असू शकतो. सो ह्या दोन वेगवेगळ्या कन्सेप्ट असल्या तरीसुद्धा स्टेबल कॅश फ्लो मी म्हणेन म्हणजे स्थिर आर्थिक प्रवाह म्हणू आणि चांगली किंवा योग्य त्या प्रमाणात असलेली लिक्विड ॲसेट्स ह्या तुमच्या आर्थिक स्थैर्याच्या एक रथाची 2 चाकं आहेत असं म्हणू. म्हणजे तुझा जो प्रवास जे आपण काय म्हटलं आर्थिक स्वातंत्र्याकडे हवा, त्याच्यासाठी ही 2 चाकं खूप महत्त्वाची आहेत. मग आपण जर म्हणतो तू जसं म्हटलं कॅश फ्लो हा तुझ्या आपण पॅसिव्ह इन्कमची कन्सेप्ट मागे बघितली आहे, हो. की पॅसिव्ह इन्कम पाहिजे म्हणजे माझ्या काम करण्याव्यतिरिक्त माझ्या ॲसेट्समधून रेग्युलर काहीतरी किंवा नियमित काहीतरी कॅश फ्लो येत असेल तर त्यातून पॅसिव्ह इन्कम जनरेट होतं. सो हा जो कॅश फ्लो आहे किंवा पॅसिव्ह इन्कम जनरेट करणं हे जसं एक प्रकारचं आर्थिक स्थैर्य देतं आपल्या, तसंच अडीअडचणीला मला चटकन रक्कम हवी आहे, तेव्हा दर महिना येणारा कॅश फ्लो उपयुक्त नाही आहे. तेव्हा मला लमसम एक रकमी काहीतरी रकमेची गरज असू शकते. तर ती माझी लिक्विड ॲसेट्समधनं भागणार आहे. सो या 2 कन्सेप्ट वेगळ्या असतील तरी तेवढ्याच इम्पॉर्टंट आहेत आणि त्याच्यावरती माझी आर्थिक स्थैर्याची सगळी गाडी एक प्रकारे अवलंबून आहे असं म्हणू शकतो. थोडक्यात अशा ॲसेट्स की ज्या चटकन लिक्विडेट करता येणं शक्य आहे, अशांना आपण लिक्विड ॲसेट्स म्हणू शकतो. हो, बरोबर. म्हणूनच मगाशी मी जी उदाहरण दिलं होतं की सेव्हिंग्ज अकाउंटमधला पैसा मी लगेच काढू शकतो. हो. किंवा लिक्विड म्युच्युअल फंड्स मी आज रिडम्पशन केलं तर दुसऱ्या दिवशी पैसा मिळू शकतो. किंवा आता तू म्हणशील की फिक्स्ड डिपॉझिटवरती पण एक प्रकारची ती तरलता उपलब्ध आहेच. मग तो लिक्विड ॲसेट्सचा पार्ट आहे का? तर तो लिक्विड ॲसेट्सचा पार्ट होऊ शकतो काही अंशी. त्या व्यतिरिक्त मनी मार्केट इन्स्ट्रुमेंट म्हणजे कमर्शियल पेपर्स, सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट्स असतील किंवा गव्हर्नमेंटची ट्रेजरी बिल्स ह्या गोष्टींमधून इमिजिएट लिक्विडिटी उपलब्ध आहे. म्हणजे ती तरलता इमिजिएट उपलब्ध आहे म्हणून त्याला लिक्विड ॲसेट्स म्हटलं जाईल. बरोबर. आता आपण एफ-डीचा उल्लेख झाला, तर एफ-डी विषयी आपण आधीही बोललेलो आहे. पण परत तेच की एफ-डीमध्ये नेमकी किती अमाऊंट ही आयडियली असायला पाहिजे? कसं आहे हे प्रत्येक व्यक्तीच्या रिस्क टेकिंग कपॅसिटीवरती आहे. म्हणजे तो किती जोखीम पत्करू शकतो हे त्याच्या विविध गोष्टींवरती अवलंबून आहे. हे त्याच्या वयावरती, त्याच्यावरती असलेल्या जबाबदाऱ्यांवरती, त्याचा माइंडसेट काय आहे त्याच्यावरती, त्याची ऑब्लिगेशन, लायबिलिटीज म्हणजे खर्चांव्यतिरिक्त त्याची काही लोन, देणी आहेत का? ह्या सगळ्या गोष्टींवरती आणि ऑब्व्हियसली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचे कॅश फ्लोज किंवा सध्याची अर्निंग कपॅसिटी काय आहे? मग ते त्याच्या इंडिव्हिज्युअल स्किल्सवरती असेल किंवा त्याच्याकडे असलेल्या जमापुंजीतनं येणाऱ्या पॅसिव्ह इन्कमवरती पण तो कॅश फ्लो डिपेंडंट आहे. या सगळ्या गोष्टींचा उहापोह केल्यानंतर एखाद्यानी लिक्विड ॲसेट्समध्ये किंवा एफ-डी स्वरूपात काय रक्कम गुंतवावी हे ठरवायला लागेल. म्हणजे लिक्विड ॲसेट्स हा एक प्रकार किंवा एफ-डीसुद्धा. मग मी म्हणेन की एखादा म्हणजे मी कायम उदाहरण देतो की वॉरेन बफेट यांना ॲसेट ॲलोकेशनची काय गरज आहे? त्यांची एवढी वेल्थ आहे की त्यांना लिक्विड ॲसेट्समध्ये काही नाही ठेवलं तरी चालेल. पण त्यांच्या गुंतवणुकीसाठी किंवा गुंतवणुकीसाठी योग्य त्या संधी उपलब्ध व्हाव्यात याच्यासाठी ते आज बिलियन्स ऑफ डॉलर्सच्या कॅशवरती किंवा लिक्विडिटीवरती आत्ता बसून आहेत. कारण का तर त्यांना आत्ता बाजार महाग वाटतोय. मग त्यांचं म्हणणं आहे जेव्हा बाजार पडेल तेव्हा त्याचा उपयोग करता येईल. अनेकदा मी अनेक गुंतवणूकदारांना हे सांगतोच की इक्विटी म्युच्युअल फंडातली SIP हा एक खूप चांगला प्रकार आहे. लोकांना आता त्यांनी आत्मसात केला आहे. त्यांनी भांडवल वृद्धीसाठी दीर्घकालीन संपत्ती जनरेट करण्यासाठी त्यांनी त्याचा चांगला वापर करायला सुरुवात केली. तरी आम्ही सांगतो की एक 5-10% तरी रेग्युलर लिक्विड फंडाची तुम्ही SIP करा. कशासाठी? तर त्यातून तुम्हाला जी एक लिक्विड ॲसेट क्रिएट होईल त्याचा तुम्ही संधी म्हणून पण वापर करू शकता. बाजार पडला अचानक तर त्यातला काही पोर्शन तुम्ही गुंतवणुकीसाठी देखील वापरू शकता. सो मी असं म्हणेन की थोडं एक प्रकारचं टॅक्टिकल ॲलोकेशन वापर करू शकतो. सो लिक्विड ॲसेट्स किती असाव्यात? ते 10 ते 20% असाव्यात साधारण. अच्छा. तर मी म्हणेन की जेव्हा बाजार फारच पडला आहे तेव्हा तो तुमचा 20%चा जो कव्हर आहे ना तो तुम्ही 10% आणा आणि त्याचा वापर करून योग्य त्या ॲसेट्स खरेदी करा. आता तुम्ही म्हणाल की तिथे अनिश्चितता असताना तू तुझी लिक्विड कव्हर
वापरतोय. हो. माझं म्हणणं आहे, प्लॅन तुम्ही केलंय तुमच्या अनिश्चितकालीन गोष्टींसाठीच. हं. मग संधी का नाही घ्यायची? म्हणजे तुम्ही आर्थिक स्वातंत्र्यासाठी ऑलरेडी आर्थिक शिस्त अंगीकारली आहे. त्यातूनच तुम्ही हे सगळे कॉर्पस क्रिएट केलेत. त्याचा संधी म्हणून पण वापर केला जाऊ शकतो. म्हणजे मी कायम म्हणतो, की आपण जेव्हा कॅश इन हँड किंवा सेव्हिंग्ज अकाउंट ठेवतो, इट इज यूज्ड फॉर ट्रान्झॅक्शन, म्हणजे ट्रान्झॅक्शन मोटिव्हसाठी. दुसरं इमर्जन्सीसाठी आणि हो. तिसरं स्पेक्युलेशनसाठी सुद्धा. म्हणजे स्पेक्युलेशन म्हणजे मी म्हणेन, की एखादी संधी आली, त्या संधीसाठी सुद्धा मी कॅश ठेवली पाहिजे बाजूला. हा थोडा एक वेगळा विचार आहे, पण नक्की त्याचा फायदा होऊ शकतो. निश्चितच. लिक्विड म्युच्युअल फंडाचा तू उल्लेख केलास. तर या लिक्विड म्युच्युअल फंडांविषयी थोडं सांगतोस, की याचं स्वरूप कसं असतं आणि याच्यावरचे रिटर्न्स साधारण काय प्रेडिक्ट केले जातात? सो हे लिक्विड म्युच्युअल फंड म्हणजे काय? तर हा म्युच्युअल फंडांचा प्रकार आहे. म्युच्युअल हं. फंड इज नथिंग बट पूलिंग ऑफ फंड्स, म्हणजे हो. पैसा एकत्र केला जातो. तो फंड मॅनेजरकडे दिला जातो. साधारणतः त्या फंडांमध्ये अशा इन्स्ट्रुमेंट्समध्ये गुंतवणूक केली जाते, ज्याची मॅच्युरिटी 90 दिवसांच्या आतमध्ये आहे. बरं. म्हणजे मग साधारण कमर्शियल पेपर्स, सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट्स किंवा गव्हर्नमेंट ट्रेजरी बिल्स. आता असाही विचार कर, की एखादा बॉन्ड 10 वर्षांपूर्वी इश्यू केला गव्हर्नमेंटनी आणि त्याची मॅच्युरिटी पुढच्या 4 महिन्यांमध्ये आहे किंवा त्याची मॅच्युरिटी पुढच्या 2च महिन्यांमध्ये आहे. 2च महिने, कारण लेस दॅन 90 आपण म्हणतोय. हो. सो ते पण 2 महिन्यात तो मॅच्युअर होणार असेल, तर नाऊ इट अल्सो बिकम्स अ ॲसेट. ती पण एक प्रकारची ॲसेट होते आता, कारण ती लगेच लिक्विड करता येणार आहे फंड मॅनेजरला, कारण 2च महिन्यांमध्ये त्याची मॅच्युरिटी आहे. सो ज्या इन्स्ट्रुमेंटची मॅच्युरिटी 90 दिवसांच्या आतमध्ये आहे, अशा सर्व गुंतवणुकीच्या ऑप्शनमध्ये मग कमर्शियल पेपर असतील, सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट्स असतील, गव्हर्नमेंट ट्रेजरी बिल्स असतील, कॉर्पोरेट किंवा गव्हर्नमेंट बॉन्ड्स असतील, जे निअरिंग मॅच्युरिटी आहेत आणि त्यांचं रेटिंग उत्कृष्ट आहे. ह्या सगळ्यांचा लिक्विड फंडाच्या पोर्टफोलिओमध्ये अंतर्भाव असू शकतो. याचा फायदा असा आहे, की एकतर ही इन्स्ट्रुमेंट्स कधीही लिक्विड करता येऊ शकतात आणि ती लिक्विड झाली, पोर्टफोलिओमध्ये असताना त्याचे पैसा मॅच्युरेट झाला, तर फंड मॅनेजर परत शॉर्ट टर्म इन्स्ट्रुमेंटमध्ये तो पैसा रिडिप्लॉय करतो. सो लिक्विड फंडामध्ये ह्या इन्स्ट्रुमेंट्सचं हे बदलत असतं कंटिन्युअसली, की एखादं इन्स्ट्रुमेंट मॅच्युअर होईल, नवीन घेतलं जाईल. पण त्याची ॲव्हरेज मॅच्युरिटी ही साधारण 90 दिवसांच्या आतमध्ये ठेवली जाते. जेणेकरून तुमचं जे भांडवल आहे, त्याला धक्का लागणार नाही. गुंतवणुकीमध्ये जोखीम महत्त्वाची आहे, हे लक्षात घे. हो. जेव्हा एखादा गुंतवणूकदार अल्प कालावधीसाठी गुंतवणूक करतो, तेव्हा त्याला भांडवलाची सेफ्टी फार गरजेची असते. त्याच्यात नफा खूप कमवणं हा उद्देश नसतो. सो तुम्ही तुमचं कॅपिटल प्रिझर्व्ह केलं पाहिजे. तर अशा केसमध्ये त्याच्यात ती व्होलॅटिलिटी असून चालणार नाही. मग या शॉर्ट टर्म इन्स्ट्रुमेंट्समध्ये फारशी इंटरेस्ट रेट रिस्क नसते. म्हणजे इंटरेस्ट रेट वर खाली झाले तर त्याच्या व्हॅल्यूमध्ये खूप जास्त फरक पडत नाही. सो लिक्विड फंडांमध्ये ह्या इन्स्ट्रुमेंट्सचा वापर केला जातो. जेणेकरून पोर्टफोलिओ पण एक प्रकारे लिक्विड राहील. तुम्हाला चढत्या किंवा उतरत्या व्याजदरांचा फारसा इम्पॅक्ट तुमच्या पोर्टफोलिओवर होणार नाही. ह्या सगळ्यांचं एक प्रकारचे मी म्हणेन, की कॉम्बिनेशन या फंडामध्ये गुंतवणूक करताना केलं जातं. त्यामुळे जोखीम अत्यल्प असते. पण ह्याबरोबर एक थोडी निगेटिव्ह गोष्ट मी पण सांगू इच्छितो, की जोखीम जेवढी कमी तितकाच परतावा कमी. सो लोअर द रिस्क, लोअर द रिटर्न्स. अर्थात जे आपण सेव्हिंग्ज बँकेमध्ये गुंतवणूक करतो त्याच्यावरती आपल्याला 3.5-4% व्याजदर मिळतोय. तर लिक्विड फंडांमध्ये त्यापेक्षा अधिक परतावा मिळू शकतो. त्याचं सर्वस्वी काय परतावा मिळेल याचं सर्वस्वी अवलंबन हे बाजारातल्या व्याजदरांवरती अवलंबून आहे. सो कधी तो 5-5.5% आणि कधी-कधी अगदी 6.5-7% जातो. एस्पेशली मार्च एंडला जेव्हा लिक्विडिटीचा थोडा सिस्टीममध्ये चॅलेंज असतो, म्हणजे काही अडचणी असतात किंवा ॲडव्हान्स टॅक्समुळे कंपन्यांच्या अकाउंटमधनं पैसा हा सगळा गव्हर्नमेंटकडे जातो. सो लिक्विडिटी कमी असते बाजारात, तेव्हा व्याजदर थोडे चढतात. बरं. तर अशा वेळेस लिक्विड फंडांवरती जास्त परतावा मिळू शकतो. अच्छा. लिक्विड फंडांविषयी तू सांगितलंस. एक परत खूप बेसिक प्रश्न आहे खरं तर, की सेव्हिंग्ज अकाउंट, तर यात जी काही कॅश फ्लो आहे किंवा जी काही कॅश आहे ती पण लिक्विड ॲसेट्समध्येच येते. तर कुटुंबाचा विचार केला तर सेव्हिंग अकाउंट सगळ्यांची म्हणून किती असावेत? कारण काय होतं बऱ्याचदा, की एका मेंबरची 2-2, 3-3 अकाउंट्स असतात. तर सॅलरी अकाउंट आहे, समजा दोघं कमावते आहेत घरात आणि टोटल 4 मेंबर्स आहेत. तर नेमकी सेव्हिंग अकाउंट्स किती असावेत? कारण ती मेंटेन करणं हा पण एक नाही म्हटलं तरी खर्च असतो. खर्च म्हणजे नक्कीच तू म्हणता तसा वेळ जातो आणि टाईम इज मनी.
हो. सो माझं म्हणणं आहे एक सॅलरी अकाउंट असावं आणि एखादं तुम्हाला अकाउंट हवं असेल ॲडिशनल तर तुम्ही विचार करावा, पण त्याची खरं तर गरज नाही. त्या एकाच अकाउंटमधनं सर्व पेमेंट्स करत करत जावं. EMI सगळं लिंक असावं. हं. अनेकदा गुंतवणूकदार ही चूक करतात, की अनेक खाती काढतात. वेगवेगळ्या खात्यांमधून वेगवेगळे व्यवहार केले जातात आणि नंतर लक्षात येत नाही. मग अनावधानाने काही खाती बंद केली जातात आणि एखादी जुनी गुंतवणूक त्याची मॅच्युरिटीची प्रोसेस तिथेच येणार असतात किंवा त्याच अकाउंटचा हो. चेक निघतो. हं. तेव्हा मग ह्या सगळ्या अडचणी होतात. सो 1 किंवा 2 अकाउंट असणं हे जास्त व्यवहार्य आहे आणि प्रत्येक सदस्याची एखादं किंवा दुसरं अकाउंट. दुसरी गोष्ट ती जॉइंट असतील तर उत्तम. त्याला नॉमिनेशन असावं. अनेकदा त्याही गोष्टी लक्षात घेतल्या जात नाहीत आणि ह्या सगळ्यांचा एक म्हणजे सक्सेशन हा एक वेगळाच विषय, पण हे सगळं व्यवस्थित करणं गरजेचं आहे. पण खूप अकाउंट्स असणं नक्की अत्यावश्यक नाही. अ, हं. आणि अनेकदा बँकांमध्ये पण एक प्रकारची स्पर्धा आहे, की प्रत्येक कामासाठी, प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळे अकाउंट्स ओपन करायला सांगितले जातात. हो. जर गरज असेल तरच ते करावं, असा मी नक्की सल्ला देईन. इन्कम टॅक्सला सुद्धा आता तुमची सेव्हिंग्ज अकाउंट सगळी डिक्लेअर करायला सांगतात. पूर्वी असं होतं, की TDSचे काही रूल्समुळे अनेक बँकांमध्ये वेगवेगळ्या एफ-डीज करणं किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा वापर केला जायचा. पण आता सगळा डेटा गव्हर्नमेंटलाही दिसतो आणि हं. व्यवस्थित म्हणजे त्याचं आकलन करता येतं. बँक लेव्हललाही तो दिसतो. पॅननी तो ट्रॅक होतो. तर ह्या सगळ्यांचा हे लक्षात आणि मग त्यानुसार TDSच्याही प्रोव्हिजन्स बदलल्या आहेत. त्यामुळे आता जर का TDS लागणारच असेल, तर पूर्वीसारखं ते सगळं अकाउंट स्प्लिट करणं, एफ-डी स्प्लिट करणं हे नक्की आता व्यवहार्य राहिलं नाही. विपुल, आता अनेकांच्या आयुष्यात असे अचानक धनलाभाचे प्रसंग येतात. म्हणजे जमीन कुठलीतरी जुनी असते, त्याची खरेदी विक्री होते किंवा फ्लॅटची किंवा ॲन्युअल बोनस, इन्क्रिमेंट. अशा वेळेला जर एकदम मोठी राशी आली आपल्या अकाउंटमध्ये, तर काय करायचं कळत नाही आणि बऱ्याचदा ती खर्च होते. तर अशा वेळेला ती लिक्विड म्युच्युअल फंडांमध्ये पार्क करणं हा एक व्यवहार्य ऑप्शन ठरू शकतो. हो, कारण कसं आहे माहिती आहे का, पैसा खात्यात दिसला की तो खर्च होतो. असं कायम म्हटलं जातं, की पैसा अकाउंटमध्ये राहत नाही. माझ्याकडे अनेक गुंतवणूकदारही सांगतात. मग त्यांना मी सांगतो, की इमिजिएटली ती रक्कम लिक्विड फंडांमध्ये टाका. टाका. कारण तिचा कंट्रोल तुमच्याकडे नाही. कारण मग तो रिडम्पशन केल्यानंतर खात्यात पैसा आल्यावर खर्च होणार. हो. सो दृष्टीआड सृष्टी म्हणतो तसं तो पैसा दृष्टीआड गेलेला बरा, बरं. एक प्रकारे. आणि असं ऑब्झर्व्ह करण्यात आलंय, की बोनस जमा झाला किंवा अशी रक्कम आली तर 45% ते 50% रक्कम ही खर्च केली जाते. बरं. आणि अनवधानाने खर्च केली जाते. हं. मग उरलेल्या 50% तुला वाटेल, की मग ती तरी सेव्ह होते. तर तसं नाही. ही तर असेच खर्च आहेत. मग राहिलेल्या 50% काही प्लॅन्ड खर्च असतात. ते होतात. मग बचतीला काही शिल्लक राहत नाही. तर हे टाळायचं असेल तर नक्की ती रक्कम लिक्विड फंडात शिफ्ट केली तर चांगलं. ह्याची काही अनेक कारणं आहेत. म्हणजे एक तर सेव्हिंग्जपेक्षा परतावा इकडे जास्त. दुसरी गोष्ट खर्च वेडेवाकडे अनावश्यक खर्च टाळले जाऊ शकतात. तिसरं सायबर क्राईम किंवा जे सायबर फ्रॉड होतात, की एखादी रक्कम मोठी खात्यात असेल, तर कुठूनचा एक प्रकारे सुगावाच लागतो लोकांना किंवा फ्रॉडस्टर्सना आणि तेव्हाच सगळ्या गोष्टी घडतात. हो. म्हणजे इथे मी आवर्जून सांगेन, की काही कारणामुळे मी वडिलांच्या अकाउंटला काही रक्कम जमा केली होती त्यांनी जेव्हा. मी नाही, म्हणजे त्यांनी जमा केली होती कुठल्यातरी ॲसेट्स विकून. त्याच दिवशी संध्याकाळी मला त्यांच्या GPayवरती ₹150 अचानक क्रेडिट आलं. बरं. आणि हे त्यांनाही लक्षात नाही आलं आणि नंतर सुदैवाने मी घरी होतो आणि त्यांना फोन आला, की चुकून तुमच्या अकाउंटला ₹150 Google Payला आलेत. तर ते तुम्ही ह्या पत्त्यावरती परत म्हणजे ह्या Google Pay नंबरवरती परत पाठवा. माझ्या नशिबाने आता मी आर्थिक क्षेत्रातच काम करतोय आणि मला हे लक्षात आलं, की ही गडबड आहे. म्हणून मी त्या व्यक्तीला फोनवरती सांगितलं, की आमच्या लक्षात आलं, की पैसे आलेले आहेत म्हटलं. हो. फक्त हे पैसे मी तुम्हाला प्रत्यक्षात देऊ इच्छितो. तर आपण कुठे असाल तर तुम्ही येऊन माझ्याकडून हे कलेक्ट करा. त्या व्यक्तीने सांगितलं, तुम्ही पुणे शहरात म्हणजे पेठ एरियात राहता, मी मात्र आत्ता चाकण एरियात राहतो. तर साहेब प्लीज ट्रान्सफर करा. मी म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. तुमच्या चाकणला कोणाकडनं मी ती व्यवस्था करतो किंवा तुम्ही पुण्यात याल तेव्हा मी तुम्हाला देतो. रक्कम फारशी मोठी नाहीये. मग तो म्हटला, "नाही साहेब असं आहे, तसं आहे" आणि तो 5 मिनिटं जवळपास मला विनवण्या करत होता, की ते ₹150 त्यांनी मला पाठवावेत. शेवटी माझ्या हे लक्षात आलं, की हे पूर्ण चुकीचं आहे आणि मी ते टाळलं. पण हा प्रसंगावरून मी शिकलो, की अशी रक्कम आली तर कुठून का होईना ही इन्फॉर्मेशन सध्या जातेय. हे दुर्दैव आहे. मी कायम म्हणतो फ्रॉडस्टर्स आर वन स्टेप अहेड ऑफ लॉ. म्हणजे त्यांना ह्या सगळ्या सिस्टीममधनं कुठून काय करायचं हे माहिती आहे
अर्थात आपल्या इथले असलेले पोलीस खातं म्हणा किंवा सर्व तपास यंत्रणा म्हणा, ह्या पण तितक्याच प्रगत आहेत आणि त्या तपास काढून या गोष्टींचा शोध लावतात. पण ह्यामध्ये आपला खूप वेळ जातो. अनेकदा तो पैसा रिकव्हर होईल याची खात्री राहत नाही. हो. तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी अशी एक कुठली मोठी रक्कम खात्यात असेल, तर ती लिक्विड फंडला इमिजिएटली शिफ्ट केलेली उत्तम. किंवा मी म्हणेन अनेक बँकांचे काही ऑप्शन आहेत. ऑटो स्विफ्ट, रिव्हर्स स्विफ्ट नावाचा प्रकार असतो, ज्याच्यात अ, एक ठराविक रकमेच्या वरती रक्कम तुमच्या बचत खात्यात जमा झाली तर त्याची ऑटोमॅटिक एफ-डी FD केली जाते. हम्म. सो असे काही जर का पर्याय उपलब्ध असतील, तर त्या पर्यायांचा वापर करावा. याच्यात आपल्याला परतावा पण जास्त मिळेल, आपला पैसा सेफ पण राहील, अनावश्यक खर्च पण टाळले जातील. खूपच महत्त्वाचा मुद्दा सांगितलास. म्हणजे तू जे उदाहरण दिलंस तुझ्या स्वतःच्या बाबतीत घडलेलं, तर मला वाटतं की हे आपल्या सगळ्या प्रेक्षकांनी पण खूप लक्षात ठेवणं गरजेचं आहे की सायबर क्राईम्स वाढत आहेत. तर अशा वेळेला खात्यामध्ये खूप सारे पैसे ठेवण्यापेक्षा ते पार्क करणं, मग ते एफ-डीत असतील किंवा लिक्विड म्युच्युअल फंडात, हे खूप गरजेचं आज गरजेचं. झालेलं आहे. आता विपुल मला सांग की इमर्जन्सी फंड ही कॉन्सेप्ट नेमकी काय असते आणि इमर्जन्सी फंड हा नेमका किती असावा? सो अनेकदा हा प्रश्न खरंच खूप महत्त्वाचा आहे. कारण अनेकदा लोकांना इमर्जन्सी फंड म्हणजेच लिक्विड ॲसेट्स वाटतात. हां. सो ह्या 2 गोष्टी कंप्लीटली वेगळ्या आहेत. बरं. इमर्जन्सी फंड म्हणजे मला ॲक्चुअली कुठल्याही अडचणीच्या काळात मला किती महिने सस्टेन करता येईल त्याच्यासाठी मी जो फंड गोळा करीन तो इमर्जन्सी फंड आहे. मग तो किती असावा किंवा कसा त्याचं प्लॅनिंग असावं? तर मी कायम सांगतो की तुमचा पगार जर का स्थिर म्हणजे तुमचं जॉब प्रोफाईल स्थिर आहे, चांगली असेल, घरात दोन्ही व्यक्ती कमावते असतील, तर मी म्हणेन की कुटुंबामध्ये अर्निंग पण चांगलं आहे, प्रोफाईलही चांगली आहे, स्टॅबिलिटी पण आहे. तर मग 6 महिन्यांचा खर्चा एवढी रक्कम हं. आणि तुमच्या दीर्घकालीन उद्दिष्टांसाठी तुम्ही जी दर महिना गुंतवणूक करताय, ही रक्कम पण त्याला जोडली जावी. अनेकदा ही रक्कम तशी जोडली जात नाही. कारण तुमची लाँग टर्म गोल्स आणि तुमचे एक्सपेन्सेस हे दोन्हीही महत्त्वाचे आहेत. अनेकदा लोकं फक्त एक्सपेन्सेससाठी प्लॅन करतात आणि मग ते 6 महिने किंवा वर्षभर काही अडचण आली, तर त्यांची जी दीर्घकालीन उद्दिष्ट आहेत त्यासाठीची गुंतवणूक कुठेतरी केली जात नाही. सो माझं म्हणणं आहे हे दोन्ही गोष्टी म्हणजे तुमचा दरमहा खर्च आणि तुमच्या दीर्घकालीन उद्दिष्टांसाठीची गुंतवणूक या दोन्हींचं कॉम्बिनेशन एवढी महिन्याला रक्कम गुणिले 6 महिने एवढ्या रकमेचा तुम्ही इमर्जन्सी कॉर्पस ठेवावा. तुम्ही जर का सेल्फ एम्प्लॉईड असाल, फ्रीलान्सर असाल, कन्सल्टंट म्हणून काम करत असाल तर किंवा बिझनेसमध्ये असाल तर इथे कॅश फ्लो थोडा अनसर्टन आहे. हो. जास्त थोडी अनिश्चितता तुम्हाला फेस करायला लागू शकते. अशा केसमध्ये तुम्ही तो 9 ते 12 महिन्यांपर्यंत नेऊ शकता. आणि मग हा कुठे गुंतवला जावा तर तो लिक्विड फंडामध्ये, फिक्स्ड डिपॉझिटमध्ये गुंतवता येऊ शकतो. भारतीयांची एक मानसिकता आहे की सोन्यालाही तेवढेच लिक्विड समजलं जातं. जरी आपण आत्ता लिक्विड ॲसेट्सचा उल्लेख केला तर त्यामध्ये अनेकदा आत्ता ज्या मी ॲसेट्स सांगितल्या किंवा जे गुंतवणुकीचे प्रकार सांगितले त्यामध्ये गोल्ड मी सांगितलं नाही. पण अनेक वर्ष भारतीयांच्या मानसिकतेमध्ये सोनं हे तितकंच तरल किंवा लिक्विड समजलं जातं. म्हणजे अर्ध्या रात्रीतनं सुद्धा लिक्विड करता येईल अशा गोष्टी समजल्या जातात. आणि ह्या लिक्विड ॲसेट्सचं प्रमाण तुम्ही काय ठेवू शकता याच्यासाठी महत्त्वाच्या ज्या पायऱ्या आहेत गुंतवणुकीतल्या किंवा आर्थिक नियोजनातल्या म्हणजे पहिला टप्पा तुमचा टर्म इन्शुरन्स, दुसरा हेल्थ इन्शुरन्स, तिसरा इमर्जन्सी फंड. ही पहिली स्टेप आहे गुंतवणुकीची. पहिले 2 तर तुमचे रिस्क कव्हर करण्याचे खर्च आहेत. आणि पहिली स्टेप आहे इमर्जन्सी फंड. हे तुम्ही व्यवस्थित प्लॅन केलं तर तुमच्या लिक्विड ॲसेटमध्ये थोडाफार तुम्हाला फरक करता येईल. 10 ते 20% तुम्ही कुठेतरी 10% पण ती गोष्ट करू शकता आणि ह्याचा नक्की योग्य प्रकारे वापर करू शकता. इमर्जन्सी फंड असण्याने तुम्हाला एक प्रकारचं स्थैर्य मिळणार आहे. मानसिक शांतता आहे. आता मी म्हटलं तसं की या इमर्जन्सी कॉर्पसमुळे कॅश ड्रॅग पण येतो किंवा या लिक्विड ॲसेट्समध्ये सुद्धा एक प्रकारचा कॅश ड्रॅग म्हणजे काय तर तुम्हाला जोखीम कमी पत्करताय म्हटल्यावर परतावा पण कमी. मग महागाई ॲडजस्टेड आणि टॅक्स वजा जाता कदाचित या गुंतवणुकीच्या साधनांवरती तुम्हाला रिटर्न्सच दिसणार नाहीत. त्यामुळे मग बिलकुल याच्यात गुंतवणूक करून पण चालणार नाही. कारण गुंतवणूक केली नाही आणि काही इमर्जन्सी आली किंवा काही अडचणी आल्या तर तुम्हाला तुमच्या महत्त्वाच्या ॲसेट्स विकायला लागतील. म्हणजे किंवा तुमची फिजिकल पोझिशन्स विकायला लागतील. वॉरेन बफेट कायम हे सांगतात की इफ यू बाय थिंग्स विच यू डोंट नीड व्हेरी सून यू वुड नीड टू सेल थिंग्स विच यू नीड. हे लक्षात घे. म्हणजे तुम्ही अनावश्यक गोष्टींवरती खर्च केलात तर तुम्हाला आयुष्याच्या
एका टप्प्यावरती जीवनावश्यक वस्तूंची विक्री करण्याची वेळ येईल, स्वतःकडे असलेले पोझिशन्स. हो. सो ह्या गोष्टी जर का समजून घ्यायच्या असतील तर हे फार महत्त्वाचं आहे की परतावा कमी आहे म्हणून जोखीम पत्करून इतर गुंतवणुकीच्या साधनांमध्ये गुंतवणूक करणं देखील योग्य नाही. नाही. हे महत्त्वाचं आहे. सो त्याचा काय बॅलन्स असावा हे कुठेतरी त्या माणसाच्या जोखीम घेण्याच्या प्रवृत्तीवरती आणि त्याच्या कपॅसिटीवरती ठरेल. त्याला काय शक्यता आहेत त्याच्या आयुष्यात त्या बघून करायला लागेल. परंतु त्याचं योग्य प्रमाण असणं हे कायम गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आर्थिक नियोजन करणं हे गरजेचं आहे. निश्चित. तर आता एखादं उदाहरण घ्यायचं म्हटलं, म्हणजे उदाहरणार्थ माझं इन्कम हे 80,000 ते 1,00,000 असं साधारण महिना आहे. तर किती पोर्शन हा लिक्विड ॲसेट्समध्ये पाहिजे? असं निरंजन तू आत्ता म्हटलास ते दरमहा कॅश फ्लो झाला. हो. तुझी नेटवर्थ किती आहे? हं. समजा ती 1 करोड रुपये असं हो. मी धरतो. हो. आणि महिना 1,00,000 रुपये येत आहेत. हं. तुझा दरमहा खर्च 30,000 रुपये आहे. हं. आणि तुझं दीर्घकालीन उद्दिष्टांसाठी तुला दर महिना 25,000 रुपयांची गुंतवणूक करायला लागते. हो. सो मी म्हणेन 30,000 प्लस 25,000 म्हणजे 30,000 तर खर्च, 25,000 दीर्घकालीन उद्दिष्टांसाठीची गुंतवणूक. हो. म्हणजे 55,000 रुपये तुझा दर महिना लागणारा बेसिक कॉर्पस झाला माझ्यासाठी. हो. आणि जर का तुझा जॉब स्टेबल आहे असं मी म्हटलं तर हं. साधारण 3 ते 3.5 लाख रुपयांचा कॉर्पस होतो 6 महिन्यांसाठी. हो. हा झाला तुझा इमर्जन्सी कॉर्पस. हं. तो समजा जॉब स्टेबल नसेल तर 12 महिन्यांचा मी धरला तर 6 लाख रुपये म्हणजे 3.5 लाख ते 6 लाख रुपयांपर्यंत तुझा इमर्जन्सी फंड रेडी पाहिजे. ओके. आणि 1 कोटीची जी तुझी नेटवर्थ असेल हं. तर त्यातले एक 10 ते 15 लाख रुपये म्हणजे ते 20 लाख सुद्धा असू शकतात पण 10 ते 15 लाख रुपये लिक्विड ॲसेट्समध्ये असावेत. अच्छा. सो ह्यानी काय होईल, एक 5-1 लाख रुपये मी ॲव्हरेज धरतो तुझ्या इमर्जन्सी कॉर्पस झाला. हे प्लॅनिंगचा भाग नाहीच आहे. तुझी नेटवर्थ ह्या इमर्जन्सी कॉर्पस व्यतिरिक्तच ठरवावी आपण. मग माझ्याकडे जो 1 करोडचा उर्वरित कॉर्पस आहे त्यातले हे 10-15 लाख रुपये मी लिक्विड ॲसेट्समध्ये ठेवले तर उरलेले 85% मी ग्रोथसाठी आणि माझ्या शॉर्ट टर्म गोल्ससाठी पण वापरू शकतो. आणि परत शॉर्ट टर्म गोल्स टू ग्रोथ याचं जर का मी कॉम्बिनेशन केलं म्हणजे ग्रोथ ही लॉंग टर्मसाठी आहे म्हणजे शॉर्ट टर्म गोल्स लॉंग टर्म गोल्स विचार केला तर मग याच्यात मी योग्य ती इन्स्ट्रुमेंट्स वापरून म्हणजे माझ्या दीर्घकालीन उद्दिष्टांसाठी मी इक्विटी म्युच्युअल फंड्स वापरेन. शॉर्ट टर्म गोल्ससाठी मी गोल्ड FD किंवा पर्यायाने थोडाफार शॉर्ट टर्म फंड्सचा वापर करेन. सो ह्याचं जर का मी कॉम्बिनेशन केलं तर मला एक बॅलन्स पोर्टफोलिओ चांगल्या प्रकारे बनवता येईल ज्याच्यावरती मला चांगले रिटर्न्स मिळतील. म्हणजे मग दीर्घकालीन उद्दिष्टांसाठी मी 10 ते 12% रिटर्न टार्गेट करू शकतो. शॉर्ट टर्म गोल्ससाठी कुठेतरी 6 ते 7% रिटर्न्स मला मिळू शकतात. ह्या प्रकारे प्लॅन करता येऊ शकतं. सो हा जो इमर्जन्सी फंड आणि लिक्विड ॲसेट्स हा जो पोर्शन आहे ना तो माझा पाया आहे. त्याच्यावरती माझे दीर्घकालीन उद्दिष्टांसाठीचा जो कळस आहे तो मी उभा करणार आहे. परफेक्ट. मला वाटतं की या एपिसोडचा सगळ्यात मोठा टेक अवे हा आहे की इमर्जन्सी फंड, इमर्जन्सी कॉर्पस आणि लिक्विड ॲसेट्स हे वेगवेगळे आहेत हे समजून घेतलं पाहिजे आणि त्या दोन्हीसाठी तजवीज ही प्रत्येकाने केली पाहिजे. आणि जसं तू आता शेवटी म्हणलास तसं तो पाया आहे गुंतवणुकीचा. म्हणजे त्या पायावर आपली पुढची दीर्घकालीन उद्दिष्टांसाठीची गुंतवणूक तर त्याची उद्दिष्टही आपण ठरवणार आहोत. बरं. मला खात्री आहे आपल्या सगळ्या प्रेक्षकांना यातनं नवीन इन्साइट्स मिळाल्या असतील. हा एपिसोड बघून जर तुमच्या मनात काही शंका असतील, तुम्हाला असं वाटत असेल की यावर आणखी क्लॅरिटी पाहिजे तर तुम्ही नक्की कमेंट्सद्वारे आम्हाला त्या विचारू शकता. आम्ही नक्की म्हणजे टीम बिग बग्स ही तुम्हाला त्याला उत्तरं देईल. तसंच यासारखे आणखी कुठले निग्लेक्टेड टॉपिक जे आपल्याला वाटताना खूप साधे वाटतात पण असं वाटतं की यावर बोललं पाहिजे तर ते विषय पण आम्हाला नक्की सुचवा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.